नमस्कार मित्रांनो, घरगुती उपचार या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। कधी बदलत्या ऋतुचक्रामुळे तर कधी धूळ आणि प्रदूषणामुळे सर्दी खोकल्याचा त्रास वारंवार होतो। अशा वेळी बाजारात मिळणारी कफ सिरप्स घेतल्याने शरीरावर घातक परिणामाची शक्यता तर असते आणि त्याने दिवसभर झोपही येते। मग अशा वेळी तुमच्या स्वयंपाकघरातील काही घटकच कोणताही दुष्परिणाम न करता तुमचा सर्दी खोकला दूर करू शकतात। तर सर्वात महत्त्वाचा जो घटक लागणार आहे आपल्याला तो म्हणजे हळद। अत्यंत गुरुकाने आणि बहुगुणी हळद सर्दी खोकल्यापासून चटकन आराम देते। घशातील खवखवीवर हळद अत्यंत उपयुक्त आहे। मुळातच हळद जंतुनाशक असल्याने ती संसर्ग वाढू देत नाही। थंडीच्या दिवसात दुसरा जो महत्त्वाचा घटक लागणार आहे तो म्हणजे गूळ। थंडीच्या दिवसात गूळ खाणे सर्वांना आवडते, कारण मुळातच गरमी जास्त असते। गूळ खाल्ल्याने शरीरात उष्णता वाढते। पोटाच्या सर्व विकारावर गूळ अत्यंत फायदेशीर आणि गुणकारी आहे। आयुर्वेदानुसार गुळातील तत्वामुळे शरीरातील ऍसिड नाश पावते। रोज गूळ खाल्ल्याने तुमचे स्वास्थ्य राहते। आणि सर्वात महत्त्वाचा जो शेवटचा घटक लागणार आहे तो म्हणजे तूप। पण तूप देशी गाईचं तूप हवंय, कारण तुपामध्ये विटॅमिन ए, डी आणि कॅल्शियम, फॉस्फरस, मिनरल्स, पोटॅशियम यासारखे अनेक पोषक तत्व असतात। देशी तूप खाल्ल्यानं सांधेदुखीचा देखील त्रास कमी होतो। तर मित्रांनो, हे सर्व घटक आपल्याला सहजपणे आपल्या घरामध्ये उपलब्ध होणार आहेत। त्यासाठी आपल्याला यापासून एक गोळी तयार करायची। ती जर आपण रात्री झोपण्याच्या अगोदर जर घेतली तर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असो किंवा माता भगिनींना जो पिरियडमध्ये त्रास असेल तर ते त्रास पण याने देखील कमी होऊ शकतात। तर सुरुवातीला काय करायचंय, आपल्याला 1 चमचा हळद घ्यायची आहे आणि गुळाला काय करायचंय, गुळ खिसून घ्यायचा आहे आणि त्या हळदीमध्ये आपल्याला 1 चमचा गुळ काय करायचा आहे, ऍड करायचा आहे। पाहू शकता तुम्ही, मी गुळ खिसलेला आहे, तर मी हा गुळ काय करतो हळदीमध्ये ऍड करून घेतो। तिसरा आणि शेवटचा जो घटक आपल्याला लागणार आहे तो म्हणजे तूप। काय करायचं, आपल्याला तुपाला पण किंचित प्रमाणात काय करायचंय, या मिश्रणामध्ये ऍड करायचं आहे। आणि अशा पद्धतीचं मिश्रण तयार झाल्यानंतर त्याला काय करायचं, आपल्याला एकजीव तयार करून घ्यायचं आहे। आणि हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपल्याला याच्यापासून छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या आहे आणि या गोळ्यांचं सेवन करायचं आहे। जर जास्त सर्दी खोकला झालेला असेल किंवा कोरडी उबळ वगैरे येत असेल तर मित्रांनो काय करायचंय, तुम्हाला या गोळ्या दिवसातून तीन वेळेस घ्यायच्या आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ। आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या गोळ्या घेत असताना तुम्ही अर्ध्या तास किंवा 1 तासापर्यंत कोणताही पदार्थ खायचा नाही, पाणी देखील प्यायचं नाही। तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीच्या गोळ्या तयार करायच्या आहे। आणि रात्री झोपताना जर तुम्ही दररोज 3 दिवसापर्यंत ही जर गोळी खाल्ली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची सर्दी आणि कसलाही खोकला होणारच नाही। जर तुम्हाला याचे परिणाम आणखी पाहिजे असतील तर तुम्हाला काय करावे लागेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ 2-2 गोळ्यांचं सेवन करायचं आहे। हा एकदम नैसर्गिक उपाय असल्यामुळे याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाहीत। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तूप, गूळ आणि हळद हे घटक आहेत आणि हे सर्व नैसर्गिक घटक आहेत। यात कोणतेही केमिकल्सचा वापर केलेला नाही। तर मित्रांनो, तुमची जी सांधेदुखी होत असते त्या सांधेदुखीसाठी देखील फार उपयुक्त आहे। आणि गूळ वजन कमी करण्यासाठी देखील फार महत्त्वाची भूमिका बजावत असतो। डोळ्याच्या आजारासाठी किंवा कमी दिसणे याच्यासाठी तूप देखील फार महत्त्वाचे असते। अशा अनेक प्रकारच्या आजारापासून, खोकलाच नव्हे तर अनेक प्रकारच्या आजारापासून तुम्हाला जर कायमस्वरूपी सुटका मिळवायची असेल तर या गोळीचं रोज 7 दिवसापर्यंत सेवन करा आणि तुमचे शरीर एकदम तंदुरुस्त होईल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आजार होणार नाहीत। तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।